आ आ आई. येस. ब ब बदक. क क कणीदार. ख ख खमंग. ग ग गोकुळ तू. हा. अगदी घरच्यासारखं. कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप. स्पर्धा नाही उत्सव अशी पंचलाईन असलेल्या मुख्यालय पत्रकार संघ आयोजित पत्रकार क्रिकेट स्पर्धांना सुरुवात झाली आहे. भव्य अशा पोलीस परेड ग्राउंडवर होणाऱ्या स्पर्धांचं स्पिरिट खूपच उच्च होतं. बघूया. एक मस्त सुंदर अशी सकाळ, सिंधुदुर्ग नगरीतलं पोलीस ग्राउंड आणि जिल्हा मुख्यालय संघातर्फे आयोजित पत्रकारांचे क्रिकेटचे सामने. अत्यंत उत्तम असा माहोल इथे निर्माण झालेला आहे. टॉस का बॉस असं त्यांचं ब्रीदवाक्य आहे आणि स्पर्धा नव्हे उत्सव ही ज्यांची पंचलाईन आहे. अशा पत्रकार संघातर्फे, जिल्हा मुख्यालय पत्रकार संघातर्फे आज अत्यंत उत्साही वातावरणामध्ये या भव्य अशा ग्राउंडवरती क्रिकेट स्पर्धांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आपल्यासोबत आहे जिल्हा मुख्यालय पत्रकार संघाचे अध्यक्ष संदीप गावडे. संदीप गावडेजी, सगळ्यात पहिल्यांदा तुमचं खूप खूप अभिनंदन की तुम्ही अत्यंत सुंदर अशा स्पर्धा भरवलेल्या आहेत. काय वाटते, आज प्रत्यक्ष तो दिवस आलेला आहे, तो माहोल आलेला आहे, सगळे संघ खेळण्यासाठी उत्सुक आहेत. काय वाटतंय आज? सर्वप्रथम मी आधी मुख्यालय पत्रकार संघामार्फत आयोजित केलेल्या क्रिकेट स्पर्धेसाठी कुडाळ आणि कणकवली संघाचे जे खेळाडू आले त्यांचे मी स्वागत करतो. आणि अतिशय उत्साही वातावरण आहे. आमचेसुद्धा सर्व संघ सहकारी सकाळपासून तयारीला लागले आहेत आणि खूपच उत्साही वातावरण आहे. आता इतरसुद्धा खेळाडू येतील. या उद्घाटन कार्यक्रमास या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी माननीय तावडे साहेब, त्याचप्रमाणे CO नायर साहेब, SP साहेबसुद्धा या उद्घाटन कार्यक्रमाला येणार आहेत. त्यामुळे उत्साहाचे वातावरण आहे. नक्कीच उत्साहाचं वातावरण आहे आणि खरंच आपण बघतोय ह्या ग्राउंडवरती अत्यंत सुंदर असं ग्राउंड आहे. अत्यंत सुंदर सकाळ आहे, वातावरण सुंदर आहे, मस्तपैकी थंडी थोडीशी पडलेली आहे. आणि याच उत्सवी आणि अत्यंत चैतन्यमय वातावरणामध्ये आपण विचारूया आपल्या पत्रकार संघाचे एक सदस्य आणि माजी जिल्हा पत्रकार संघाचे अध्यक्ष आणि सध्याचे विद्यमान परिषद सदस्य गणेशजी. अत्यंत मस्त वातावरणात ह्या क्रिकेट स्पर्धेचं आयोजन आहे. क्रिकेट स्पर्धा हे एक निमित्त आहे, परंतु त्या निमित्ताने विचारांचे आदान प्रदान, एक स्पोर्ट्समन स्पिरिट जपण्यासाठी या स्पर्धांचा खूप उपयोग होत असतो. सगळे पत्रकार आज इकडे एकत्र येणार आहेत, या ग्राउंडवर एकत्र येणार आहेत. काय वाटतंय? पत्रकार म्हटलं की ग्राउंडवरच्या खेळांचं कव्हरेज करणं, पत्रकार म्हटलं की राजकारणात जे खेळ चालू आहेत त्यांचं कव्हरेज करणं, असे सगळे आमचं स्वतःचं काम आहे. पण आम्ही एक दिवस वर्षातून जिल्ह्यातल्या सगळ्या पत्रकारांना, मुख्यालयातले जे पत्रकार आहेत ते या ठिकाणी बोलावतात आणि एक पत्रकारांचा एक सोहळा इथे साजरा केला जातो. आणि याच्यामुळे मुख्यालय पत्रकार संघाचे उपक्रम भरपूर आहेत. जसं की स्वच्छता मोहीम राबवतात, नगरपंचायत व्हावी म्हणून आता आंदोलन मुख्यालय पत्रकार संघाने घेतलेलं आहे. त्याशिवाय अनेक उपक्रम, सामाजिक उपक्रम मुख्यालयातील पत्रकार राबवत आहेत. आणि हा जो उपक्रम आहे याच्यामुळे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील पत्रकारांची एकजूट वाढणार आहे, त्यांच्यामधला आपापसातील स्नेहभाव आणखी वाढणार आहे. आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यामधली पत्रकारिता ही मुळात समृद्ध आहे आणि अशा उत्सवामुळे, अशा एकजुटीमुळे ही समृद्धता आणखी वाढेल. या सगळा चांगला दृष्टिकोन ठेवून आम्ही मुख्यालय पत्रकार संघाचे अध्यक्ष संदीप गावडे यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी ह्या क्रिकेट स्पर्धा आहेत. विशेष म्हणजे ह्या क्रिकेट स्पर्धेला संपूर्ण अधिकारी वर्गाने अतिशय चांगलं सहकार्य केलेलं आहे आणि अगदी आरोग्य खात्याचे कर्मचारीसुद्धा इथे उपस्थित आहेत आणि जिल्ह्यातील सगळे पत्रकार अगदी उत्साहाने इथे सहभागी होतात. पोलिसांनी इथे ग्राउंड उपलब्ध करून दिलेलं आहे आणि एक चांगला माहोल आहे आणि याबद्दल आम्हाला खूप खूप आनंद आहे. नक्कीच. आता जसं गणेशजींनी सांगितलं की एकजुटीची भावना पत्रकारांमध्ये यावी, ही एकजुटीची भावना पुढे निरंतर कायम ठेवण्यासाठी एक माणूस सातत्याने प्रयत्न करत असतो आणि तो जिल्हा मुख्यालय पत्रकार संघाचा सदस्य बाळ खडपकर. बाळ म्हटलं की पत्रकारांमधला एकच बाळ आहे आणि तो म्हणजे खडपकर. आता आपल्याबरोबर बाळ भाऊ सुद्धा आहेत. बाळासाहेब, काय सांगताय? आज पत्रकार या स्पर्धांचं आयोजन केलेलं आहे, काय वाटतंय तुम्हाला? सिंधुदुर्ग जिल्ह्यातील पत्रकारांमध्ये एक हा आनंदाचा सोहळा असतो. जिल्ह्यातील सर्वच पत्रकारांमध्ये एक गेट टुगेदरचा हा एक आनंददायी सोहळा असल्यामुळे एक मुख्यालय पत्रकार संघ दरवर्षी सातत्याने यात पुढाकार घेतो आणि जिल्ह्यातील सर्वच पत्रकारांना एका ठिकाणी आणण्याचा प्रयत्न करतो. जिल्ह्यातील पत्रकारांबरोबरच जिल्ह्यातील अधिकारी कर्मचारी, शासकीय अधिकारी कर्मचारी यांच्यातही चांगला सुसंवाद या निमित्ताने राहतो आणि मुख्यालय पत्रकार संघ दरवर्षी संदीप गावडे यांच्या नेतृत्वाखाली यावर्षी हा क्रिकेट स्पर्धा भरवतो.
खरंच आम्हाला सगळ्यांना याबाबत आनंद वाटतो. आमचे मार्गदर्शक गणेशराव, आमच्या जिल्हा पत्रकार संघाच्या सचिव देवयानीताई आणि मुख्यालयातले आमचे सगळे सहकारी हिरिरीने यात सहभाग घेतात. आणखी हा एक मुख्यालय पत्रकार संघासाठी एक आनंददायी सोहळा असतो, तसा जिल्ह्यातील पत्रकारांसाठी पण हा एक चांगला लक्षात राहणारा आनंददायी सोहळा असतो. या निमित्ताने मी सगळ्याच पत्रकार जिल्ह्यातील बांधवांना शुभेच्छा व्यक्त करतो. आणखी या क्रिकेट स्पर्धा सातत्याने बाकी तालुक्यामधनं पण व्हाव्यात, क्रिकेट स्पर्धा असो किंवा अन्य स्पर्धा असो, त्यामुळे क्रीडा ह्याला चालना पण मिळते. धन्यवाद. नक्कीच या स्पर्धांमुळे पत्रकारांतल्या क्रीडा भावनेला चालना तर मिळेलच, परंतु एक तंदुरुस्तीचं जीवन किंवा आपण तंदुरुस्त कसं असावं, आपली तंदुरुस्ती कुठल्या स्टँडर्डला आहे हे सुद्धा या स्पर्धांकडून समजत असते. आपल्याबरोबर आहे जिल्हा मुख्यालय पत्रकार संघातला एक अत्यंत चांगला असा खेळाडू, गुणी खेळाडू गिरीश हा स्वतः उत्कृष्ट प्लेयर आहेच, परंतु तो एक उत्कृष्ट पत्रकार देखील आहे. त्यालाच विचारूया, गिरीश, ह्या आयोजनामध्ये तुझा खूप मोठा सहभाग आहे. तू अनेक स्पर्धा गाजवलेल्या आहेस, अनेक स्पर्धांमध्ये तू मॅन ऑफ द मॅच हे अवॉर्ड सुद्धा जिंकलेला आहेस. काय वाटतंय आज या स्पर्धा इथे घडवताना? सगळ्यात पहिल्यांदा जिल्ह्यातली स्पर्धा ही आम्ही सुरू केली म्हणजे मुख्यालय पत्रकार संघाच्या वतीने, आणि त्यात सातत्य आहे. मध्यंतरी एक फक्त कोरोनाचा काळ वगळता सलग 3 वर्ष आम्ही ही स्पर्धा आयोजित करतो. यात सगळ्यांचा सिंहाचा वाटा आहे, आपल्या सगळे जे सदस्य मेंबर वगैरे आहेत ते. आणि एक दिवस आपण खूप मौज मजा मस्ती करतो आणि फिटनेस या निमित्त फिटनेससुद्धा सगळ्यांचा सिद्ध होत असतो. आणि खेळणं खूप गरजेचं आहे. तुम्ही खेळलात तर तुमचं आयुष्य वाढेल, एवढंच मी तुम्हाला सांगेन. नक्कीच, खेळलात तर आयुष्य वाढेल एका खेळाडूचं म्हणणं आहे आणि निश्चितच ते खरं पण आहे. तर आज आपण ह्या ग्राउंडवरती आहोत. लवकरच पत्रकारांचा पहिला जो काही 2 तालुक्यातला सामना आहे तो सुरू होणार आहे. त्याच्यासाठीची उत्कंठा ही अत्यंत शिगेला पोचलेली आहे. टॉस का बॉस या पंचलाईन खाली ही पत्रकार स्पर्धा, ही पत्रकारांची स्पर्धा भरवली जाते. क्षणाक्षणाला ही उत्कंठा वाढतच जाणार आहे. संध्याकाळी ज्यावेळेस शेवटचा याच्यातला स्पर्धेचा सामना भरवला जाईल त्यावेळेस ती उत्कंठा अत्यंत शिगेला पोचलेली असेल. परंतु मला खात्री आहे की कोणी विजेता असो, कोणी उपविजेता असो, कोणी याच्यामध्ये पराभूत झालेला असो, कुठल्याही प्रकारची या जय पराजयाची भावना न ठेवता हे सगळे पत्रकार आपापल्या तालुक्याला पुन्हा त्याच उमेदीने कामाला लागायला जाणार आहेत आणि पुढच्या पत्रकारांच्या या स्पर्धेची निश्चितच वाट बघणार आहेत. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.